हॅलो फ्रेंड्स, द युनिकॉर्न या आपल्या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, द कंप्लीट कोर्स ऑफ पायथन 3 फॉर बिगिनर्समध्ये आज आपण बघणार आहोत क्लास आणि ऑब्जेक्ट. ठीक आहे, तर आपण ह्यामध्ये बघूयात की हाऊ टू राईट अ क्लास, म्हणजे आपल्याला पायथनमध्ये क्लास कसा लिहायचा आहे, त्याचा सिंटॅक्स काय आहे. ओके, आपण क्लासमध्ये मेथड्स कशा लिहू शकतो हे आपण सगळं त्यामध्ये बघूयात. ओके, सेकंड पॉइंट आहे की हाऊ टू क्रिएट अ ऑब्जेक्ट. ठीक आहे, तर आपण जेव्हा क्लास लिहितो तर त्याचा ऑब्जेक्ट कसा बनवायचा पायथनमध्ये हे आपण बघूयात. ओके, आणि लास्ट पॉइंट आहे तो म्हणजे की कन्स्ट्रक्टर. ठीक आहे, तर आपण जेव्हा क्लास लिहिणार आहोत मित्रांनो, तर त्यामध्ये कन्स्ट्रक्ट लिहिण्यासाठी त्या सिंटॅक्स काय आहे, ओके, आपण त्याला कसं लिहू शकतो हे आपण बघूयात. ठीक आहे, तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त हे बघणार आहोत की क्लास आणि ऑब्जेक्ट आपण पायथनमध्ये कसं लिहू शकतो, त्या सिंटॅक्स काय आहे. ओके, बाकीचं जे काही नॉलेज आहे म्हणजे उप्सबद्दल, क्लास, ऑब्जेक्ट, पॉलिमॉर्फिझम, इनहेरिटन्स, हे जवळ काय आहे ते सगळं डिटेलमध्ये आपण एक वेगळी सिरीज करणार आहोत, एक वेगळी प्लेलिस्ट तयार करणार आहोत. ओके, आणि त्यामध्ये मी तुम्हाला पूर्ण उप्स मराठीमध्ये समजून सांगेन. ओके, मग त्यामध्ये आपण क्लासबद्दलची अजून माहिती बघूयात. ठीक आहे. ओके, तर मित्रांनो, आपण VS कोड ओपन करूयात आणि आपल्या क्लास या व्हिडिओसाठी आपण एक क्लास बनवून घेऊयात. ओके, class.py नावाने. ठीक आहे, आपण ह्यामध्ये आपण क्लास वगैरे सगळं ऑब्जेक्ट वगैरे प्रॅक्टिकली करून बघूयात. तर मित्रांनो, आपला पहिला पॉईंट आहे की फॉर क्रिएटिंग अ क्लास कीवर्ड इज यूज्ड. ठीक आहे, तर मित्रांनो, आपल्याला क्लास तयार करण्यासाठी किंवा क्लास क्रिएट करण्यासाठी पायथनमध्ये आपल्याला क्लास या कीवर्डचा यूज करावा लागेल. ठीक आहे, तर आपण इथे कमेंट लिहूयात की क्रिएट क्लास. ओके, तर आपल्याला क्लास हा कीवर्ड यूज करायचा आहे. ठीक आहे, तर क्लास. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला लिहायचं आहे की क्लासचं नाव. ठीक आहे, मी लिहितो द युनिकॉर्न. ठीक आहे, तर मित्रांनो, तुम्ही ऑब्झर्व करा की जे काय आपण नाव लिहिलं आहे आपल्या क्लासचं, काही पण असेल, त्याचं फर्स्ट कॅरेक्टर हे आपल्याला कॅपिटल लिहायचं आहे ॲज पर द रूल्स. ओके, ठीक आहे, क्लास द युनिकॉर्न. ओके, आणि आपल्याला 2 कोलन द्यायचे आहेत आणि एंटर. हे बघा मित्रांनो, आपला क्लास तयार, एकदम रेडी. ओके, खूप सोपं आहे की नाही मित्रांनो. पायथनमध्ये सिंटॅक्स खूप सोपे आहेत मित्रांनो, खूप म्हणजे खूप सोपे आहेत. ओके, एकदम युजर फ्रेंडली. ठीक आहे. ओके, तर आत्ता आपण आपला क्लास लिहिलेला आहे की क्लास आणि द युनिकॉर्न हे आपल्या क्लासचं नाव आहे. आता मी काय करतो, त्यामध्ये एक मेथड लिहितो. ठीक आहे, तर आपण मेथड कशी लिहायची हे पाहिलेच आहे आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये, बरोबर, की डेफ या कीवर्डचा यूज करून आपण मेथड लिहू शकतो. आपण मेथडचं नाव देऊयात वेलकम. ठीक आहे, युजरला वेलकम करण्यासाठी आपण वेलकम हे नाव देऊयात. ठीक आहे, 2 कोलन आणि हे तर मी प्रिंट करतो की वेलकम युजर. ठीक आहे, वेलकम युजर. ओके, हे बघा मित्रांनो, आपला द युनिकॉर्न हा क्लास पूर्णपणे रेडी आहे. त्यामध्ये आपण एक मेथड पण लिहिली आहे. ओके, आणि आता आपल्याला ती मेथड कॉल करायची आहे. ठीक आहे, तर मित्रांनो, इथपर्यंतचा जो काय आपला भाग होता तो होता क्लास बनवायचा. ओके, तुम्हाला समजलं मित्रांनो, हा सिंटॅक्स आहे क्लासचा. क्लास कीवर्ड यूज करायचा आहे, क्लासचं नाव आहे मित्रांनो, एक म्हणजे कोलन द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण इथे मेथड लिहू शकतो किंवा व्हॅरिएबल्स डिक्लेअर करू शकतो किंवा बाकीचे काय जे काय कोड आहे ते आपण इथे क्लासमध्ये लिहू शकतो. ठीक आहे. ओके, आता काय मित्रांनो, सेकंड स्टेप आपल्याला बनवायचं आहे ऑब्जेक्ट. ठीक आहे, तर मित्रांनो, पायथनमध्ये ऑब्जेक्ट बनवून सुद्धा खूप म्हणजे खूप सोपं आहे. ओके, तर आपण आता आपल्या ऑब्जेक्टला एक नाव देऊयात. ठीक आहे, फर्स्ट ऑब्जेक्ट असं नाव देतो मी. ओके, फर्स्ट ऑब्जेक्ट. त्यानंतर काय करावं लागेल, आपल्याला क्लासचं नाव लिहावं लागेल आणि ए ब्रॅकेट्स. संपला विषय मित्रांनो. हे आपला ऑब्जेक्ट पण क्रिएट झालेला आहे. ओके मित्रांनो, क्लास क्रिएट केला आपण आणि ऑब्जेक्ट पण क्रिएट केला पायथनमध्ये. ठीक आहे, आता काय करायचं आहे, आपल्याला हा का जो ऑब्जेक्ट आहे फर्स्ट ऑब्जेक्ट नावाचा, त्याचा यूज करून आपल्याला ही वेलकम, सॉरी ते स्पेलिंग मिस्टेक आहे, वेलकम. ठीक आहे, ही जे काही वेलकम नावाची मेथड आहे त्याला आपल्याला कॉल करायचं आहे. ठीक आहे, मग काय करावं लागेल, तर सिम्पल फर्स्ट ऑब्जेक्ट डॉट वेलकम
हे बघा मित्रांनो झालं. एवढं केलं का आपल्याला ही काय जी मेथड आहे ती कॉल होईल आणि ह्या मेथडच्या आतमध्ये जो काय डेटा आहे म्हणजे जो काही कोड आहे तो एक्झिक्यूट होईल. आता आपण काय लिहिले की प्रिंट केले आपण की वेलकम यूजर. तर जेव्हा आपण हा प्रोग्राम रन करू तेव्हा आपल्याला इथे आउटपुटमध्ये दिसेल की वेलकम यूजर. मी रन करतो प्रोग्राम आणि हे बघा मित्रांनो आउटपुट वेलकम यूजर. बरोबर आहे. त्याचबरोबर आता आपण अजून एक एक्झाम्पल घेऊयात की व्हेरिएबल्स आपण ॲक्सेस करू शकतो आपल्या ऑब्जेक्टचा यूज करून. तर व्हॅर इज इक्वल टू 45 लिहितो मी. ओके. आणि आपण आता याला ॲक्सेस करूयात. ठीक आहे. आणि आपल्याला त्याला प्रिंट करावं लागेल. बरोबर. तर फर्स्ट ऑब्जेक्ट डॉट व्हॅर. ठीक आहे. सेव्ह करतो. आपण एक क्लिअर करूयात आणि आता रन करूयात. तर हे बघा मित्रांनो वेलकम यूजर आणि 45 काय आहे आपला व्हेरिएबल आहे इथला व्हॅर. ओके. तर मित्रांनो आपण जे काही ऑब्जेक्ट बनवतो क्लासचा त्याचा यूज करून आपण त्या स्पेसिफिक क्लासमध्ये जे काही अवेलेबल आहे म्हणजे मेथड आहे व्हेरिएबल आहे आपण त्यांना ॲक्सेस करू शकतो किंवा मेथडला आपण कॉल करू शकतो. ठीक आहे. आय होप की मित्रांनो तुम्हाला क्लास कसा क्रिएट करायचा पायथनमध्ये ऑब्जेक्ट कसा क्रिएट करायचा आणि त्या ऑब्जेक्टचा यूज करून मेथड कशा कॉल करायच्या किंवा व्हेरिएबल्स कसे ॲक्सेस करायचे हे तुम्हाला समजलं असेल. ओके. ठीक आहे. तर मित्रांनो आपला सेकंड पॉईंट बघूयात तो म्हणजे की इनिट. आता हे इनिट काय आहे बाबा. तर मित्रांनो हे इनिट म्हणजेच कन्स्ट्रक्टर आहे. ओके. हे 2 अंडरस्कोर आहेत मित्रांनो. अंडरस्कोर तुम्हाला कुठे भेटेल लिहायला तर तुमचा जो काय कीबोर्ड आहे त्यामध्ये तुम्ही शिफ्ट प्रेस करू शकता आणि त्यानंतर आपलं जे काय मायनसचं सिम्बॉल आहे त्याला तुम्ही प्रेस करू शकता तर तुम्हाला हे अंडरस्कोर भेटून जाईल. ठीक आहे मित्रांनो. ओके. तर मित्रांनो आता आपण काय करूयात कन्स्ट्रक्टर कसा क्रिएट करायचा किंवा कन्स्ट्रक्टर कसा लिहायचा हे बघूयात. ठीक आहे. हे व्हेरिएबल मी काढून टाकतो. ओके. ठीक आहे. हे व्हेरिएबल पण आपण काढलो. आता आपण लिहूयात कन्स्ट्रक्टर. ठीक आहे. तर 2 अंडरस्कोर त्यानंतर इनिट आणि 2 अंडरस्कोर. ठीक आहे मित्रांनो खूप इझी आहे. आणि ह्यामध्ये मी लिहितो की प्रिंट काय करूयात आपण असं लिहूयात की कन्स्ट्रक्टर. ओके. किंवा आय एम इन कन्स्ट्रक्टर. ठीक आहे. आय एम इन कन्स्ट्रक्टर. ठीक आहे मित्रांनो. ओके. समजलं तुम्हाला की कन्स्ट्रक्टर कसा लिहायचा आहे पायथनमध्ये. तर 2 अंडरस्कोर इनिट 2 अंडरस्कोर. ओके. आणि त्या कन्स्ट्रक्टरमध्ये तुम्हाला जो काय पाहिजे तो कोड तुम्ही लिहू शकता. आपण तिथं लिहिलेलं आहे की आय एम इन कन्स्ट्रक्टर. ठीक आहे. आणि आता मी हा प्रोग्राम रन करतो. ठीक आहे. तर हे बघा मित्रांनो आय एम इन कन्स्ट्रक्टर प्रिंट झालेला आहे आणि वेलकम यूजर. तर मित्रांनो तुम्ही ऑब्झर्व केला असेल की आपण हा कन्स्ट्रक्टर खाली लिहिला आहे. ओके. पण एक्झिक्यूट होताना म्हणजे आपण आउटपुट बघतोय तर फर्स्टला आय एम इन कन्स्ट्रक्टर दिसतोय आणि त्यानंतर मग वेलकम यूजर येतोय. हे कसं काय. तर मित्रांनो याचं असं आहे की जेव्हा आपला ऑब्जेक्ट बनतो तेव्हा हा कन्स्ट्रक्टर कॉल होतो. ओके. आणि त्यानंतर मग ऑब्जेक्टचा यूज करून जे काय मेथड्स कॉल होतील त्यांचे आउटपुट आपल्याला भेटतील. जसं की इथे फर्स्ट ऑब्जेक्ट क्रिएट झाला मग आपला हा कन्स्ट्रक्टर कॉल झाला. ओके. आय मीन कन्स्ट्रक्टर. आणि त्यानंतर ह्या ऑब्जेक्टने ही वेलकम नावाची जे काही मेथड आहे ती कॉल केली आणि वेलकममध्ये जे काय कोड होता तो एक्झिक्यूट झाला. आपल्या इथं आहे की वेलकम यूजर मग तसंच सेम वेलकम यूजर प्रिंट झालं. बरोबर. आपण अजून एक बनवूयात सेकंड ऑब्जेक्ट. ठीक आहे. सेकंड ऑब्जेक्ट इज इक्वल टू द युनिकॉर्न. ठीक आहे. आणि सेकंड ऑब्जेक्ट डॉट वेलकम ही मेथड मी कॉल करतो. ठीक आहे. तर बघा मित्रांनो आपलं आउटपुट काय येईल रन. हे बघा आय एम इन कन्स्ट्रक्टर मग वेलकम यूजर. मग अजून एकदा आय एम इन कन्स्ट्रक्टर आणि मग वेलकम यूजर. म्हणजे मित्रांनो पहिला ऑब्जेक्ट बनला मग कन्स्ट्रक्टर कॉल झाला मग पहिल्या ऑब्जेक्टने वेलकम नावाची मेथड कॉल केली मग वेलकम यूजर प्रिंट झालं. मग सेकंड ऑब्जेक्ट बनला मग तेव्हा अजून कन्स्ट्रक्टर कॉल झाला आय एम इन कन्स्ट्रक्टर आणि मग सेकंड ऑब्जेक्टने अजून एकदा वेलकम नावाची मेथड कॉल केली आणि मग वेलकम यूजर प्रिंट झालं. ओके मित्रांनो आय होप की तुम्हाला क्लास कसा बनवायचा आहे क्लासचा सिंटॅक्स समजला असेल. ओके.
त्यानंतर ऑब्जेक्ट कसा बनवायचा आहे आणि ऑब्जेक्टचा यूज करून आपण मेथड कशा कॉल करू शकतो हे पण समजलं असेल. आणि त्यानंतर जे काय आपण कन्स्ट्रक्टर लिहिलं आहे त्या कन्स्ट्रक्टरचा सिंटॅक्स काय आहे, आपण त्याला कसं लिहू शकतो हे पण तुम्हाला समजलं असेल. ओके. आणि मित्रांनो, फॉर बेटर प्रॅक्टिस आपण कन्स्ट्रक्टर लास्टला नाही लिहित कधी, आपण त्याला स्टार्टिंगला लिहितो. ओके. असं काही वेगळा फरक नाही पडत, पण एक गुड प्रॅक्टिस म्हणून आपण त्याला एकदम स्टार्टिंगला वर लिहितो. आणि आता आपण आपला कॉल करूयात प्रोग्राम आणि हे बघा आउटपुट. ठीक आहे. आय होप की तुम्हाला मित्रांनो कन्स्ट्रक्टर, क्लास आणि ऑब्जेक्ट यांचा कन्सेप्ट पायथनमध्ये क्लिअर झाला असेल. ओके. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.